कार्यकर्त्यांना आणून दिलेल्या कांदा आणि चटणी भाकरीच्या चवीची सर दुसऱ्या कोणत्याही पदार्थाला नाही। आज रायगड किल्ल्याच्या कामाची पाहणी करून दुपार उलटली होती। सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं। रस्त्याच्या कडेला गाडी लावून जेवण करायला संध्याकाळचे 4:30 वाजले होते। पोटभर जेवण करून पुन्हा मुंबईला महत्त्वाच्या बैठकीकरिता छत्रपती संभाजीराजे निघाले होते। दिल्लीमधून नाशिकमधील राज्यस्तरीय मराठा क्रांती मोर्चाची बैठक संपवून दुसऱ्या दिवशी रायगडला आले। गेल्या 20-25 दिवसापासून कोल्हापूरला राजवाड्यावर ते गेलेले देखील नव्हते। रायगडवरून कोल्हापूरला निघाले। अर्ध्या रस्त्यात असतानाच फोन आला की राजे आपण मुंबईला जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे संभाजीराजेंना घरी जाणं सुद्धा महत्त्वाचं होतं। मात्र तो पर्याय टाळून ते मुंबईला जाण्यासाठी निघाले। समाजाच्या भवितव्याचा प्रश्न असल्यानं मुंबईला जाणं त्यांना भाग होतं। मात्र जेवणाची व्यवस्था नसताना एका कार्यकर्त्यांनी त्यांना कांदा आणि भाकरी खायला दिली। मात्र या श्रीमंत मनाच्या राजानं चटणी भाकरी आणि कांद्याचा आस्वाद घेत या चटणी भाकरीच्या चवीची सर कोणत्याही दुसऱ्या जेवणाला नाही असे भाव व्यक्त करत आपला दौरा पुढे ठेवला। अशा या दृष्ट राजाच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे। आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।